जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे 𝐦𝐚𝐤𝐞 एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे खास आणि कडक होणार आहे। आपल्या आजच्या व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो कशा प्रकारे आहे। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जे काही सर्व मटेरियल यूज केले आहे ते तुम्हाला सर्व आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। आणि मित्रांनो, जर तुम्हाला मटेरियल ते डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करण्यास काही अडचण येत असेल तर आपला साधे सोपा पर्याय म्हणजे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घेणे। मित्रांनो, आजच्या व्हिडिओला एक पासवर्ड आहे आणि मित्रांनो, तो पासवर्ड लाईट मोशनची शेक इफेक्ट प्रीसेट लिंक नंतर बीट बुकमार्क आणि मटेरियल ह्या तिन्हींना पण एकच पासवर्ड आहे। त्यामुळे म्हणून तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि पासवर्ड शोधून तुम्ही म्हणजे अलाइट मोशनची शेक इफेक्ट प्रीसेट लिंक ती इम्पोर्ट करून घ्या आणि मटेरियल पण डाउनलोड करून घ्या। मित्रांनो, जर तुम्हाला काय एडिटिंग विषयी अडचण असेल तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज करू शकता की भाऊ माझा असा प्रॉब्लेम आहे, त्याचा रिप्लाय तुम्हाला 100% भेटून जाईल। आणि मित्रांनो, इंस्टाग्रामची पण जी आयडी आहे ती स्क्रीनवर दिसत आहे आणि त्याची लिंक सुद्धा तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनला भेटून जाईल। तर मित्रांनो, चला आपण आता थोडा वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरू करण्याअगोदर आजचा जो काही डेमो आहे तो एकदा तुम्हाला दाखवून देऊयात। तर मित्रांनो, व्हिडिओचा डेमो तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करून द्या आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर मित्रांनो, चला आपण आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। सर्वात पहिल्यांदा डिस्क्रिप्शनमध्ये यायचे आणि इथं म्हणजे शेक इफेक्टची जी निळी लिंक दिसते त्यावर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर ती जी लिंक आहे ती आपल्या क्रोम ब्राउझरमधून रिडायरेक्ट करून आपल्या अलाइट मोशनवर ऑटोमॅटिकली घेऊन जाईल। तर मित्रांनो, असं लोडिंग म्हणेल आणि अलाइट मोशनवर घेऊन गेल्यानंतर तिथं व्हेरीफाईंग लिंक म्हणून असं दिसेल। तर तिथं व्हेरीफाईंग लिंक म्हणून असं दिसल्यानंतर हे इम्पोर्ट प्रोजेक्टवर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर डाउनलोडिंग प्रोजेक्ट पॅकेज म्हणून असं काय दिसेल। तर मित्रांनो, इथं जे आहे ते आपले शेक इफेक्ट इथं ओपन होऊन जातील। ओपन होऊन गेल्यानंतर इथून बॅक यायचं। इथून डबल म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये यायचं आणि आपली जी बीट बुक मार्क म्युझिक प्रीसेट असते ती तिथं शो होऊन जातील। तर मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो म्हणजे लिरिक्स एडिटिंगवर होणार आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारे इम्पोर्ट करून घेतल्यानंतर इथं आता आपले जे गाण्याचे बीट शो होतील, तुम्हाला इथं सगळे गाण्याचे बीट शो होतील। तर मित्रांनो, अशा प्रकारे इथून आता स्टार्टला यायचं, प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायची। म्हणजे व्हिडिओमध्ये जाऊन मी एक तुम्हाला एक फ्रेम देणार आहे, ती फ्रेम तिथं ॲड करून घ्यायची। तर मित्रांनो, ती जी आपली फ्रेम आहे तर मित्रांनो ही आपली ती फ्रेम आहे। ही फ्रेम ॲड करून घेतल्यानंतर इथं 3 डॉटवर क्लिक करायचं आणि फिल स्क्रीन करायचं। फिल स्क्रीन केल्यानंतर शेवटला जायचं आणि शेवटपर्यंत ओढत न्यायची ही फ्रेम। ओढत नेल्यानंतर मित्रांनो इथे इफेक्टमध्ये यायचं आणि ॲड इफेक्टमध्ये करून इथं हू शिफ्ट हा वाला जो इफेक्ट आहे तो इथं ॲड करून घ्यायचा। तर स्टार्टिंगला एक प्लस की द्यायची आणि लास्टला एक प्लस की द्यायची। लास्टला एक दिल्यानंतर मित्रांनो लास्टवाली जी आहे ती 5x किंवा 6x जी आहे ती करून घ्यायची। इथं बघा कोपऱ्यात 2x 3x 4x दिसत असेल तर मी 5x करून घेतो। तर मित्रांनो 5x करून घेतल्यानंतर इथून आता पहिल्यांदा आपल्याला गाण्याचे जे काय लिरिक्स आहेत ते इथं ऐकून घ्यायचे। तर मित्रांनो, चला मी पहिल्यांदा गाण्याचे जे लिरिक्स आहेत ते इथं ऐकून घेतो। तर मित्रांनो, इथं बॅक यायचं। बॅक आल्यानंतर आपण जो शेक इफेक्ट इथं ॲड करून घेतला होता तो पहिल्यांदा कॉपी करून घ्यायचा। तर मित्रांनो सॉरी, इथून बॅक यायचं म्हणजे आपण जो शेक इफेक्ट इम्पोर्ट करून घेतला तिथे यायचं, ह्या लेअरवर क्लिक करायचं आणि इथं असं म्हणजे 2-3 लेअरचा ऑप्शन दिसते त्यावर क्लिक करायचं आणि इथून कॉपी लेअर करून घ्यायचं। कॉपी लेअर करून घेतल्यानंतर मित्रांनो इथून जे आहे ते इथं यायचं। इथं आल्यानंतर इथं प्लसवर क्लिक करायचं आणि इथं टेक्स्ट म्हणजे सॉरी इथं पहिल्यांदा पेस्ट लेअर करून टाकायचं। पेस्ट लेअर करून टाकल्यानंतर मित्रांनो ही जी आहे ती अशा प्रकारे इथे यावर क्लिक करायचं आणि इथं अशी सेट करून टाकायची। सेट करून टाकल्यानंतर मित्रांनो इथून बॅक यायचं आणि इथून जे आहे ते एडिट टेक्स्टमध्ये जाऊन इथून फॉन्ट जो आहे तो इथं व्ह्यू ऑल करायचा। आणि मित्रांनो, मी एक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये फॉन्ट देणार आहे, तरी इम्पोर्टवर क्लिक करायचा आणि इथून जो आहे तो आपला फॉन्ट जो आहे तो तिथं ॲड करून घ्यायचा। तर मित्रांनो, मी जो आहे तो आपला फॉन्ट जो आहे तो मी तिथं ॲड करून घेतो। तर मित्रांनो तो हा वाला फॉन्ट आहे। तर हा वाला फॉन्ट ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो इथं जो आहे तो आपला फॉन्ट येऊन जाईल। तर मित्रांनो आपला म्हणजे इथं फक्त मी आता इम्पॉर्टेंटच फॉन्ट ठेवून देतो। तर मित्रांनो, आपला जो हा वाला फॉन्ट आहे तर मित्रांनो आपला हा वाला फॉन्ट आहे तर तो हा वाला फॉन्ट ॲड करून घेतल्यानंतर असं दिसेल। तर मित्रांनो अशा प्रकारे
हा जो इथं ऍड करून घेतला. ओके, ऍड करून घेतल्यानंतर बघा एकदा प्ले करून दाखवतो मी. तर मित्रांनो ही जी लेअर आहे ती अशी इथं सेट करून टाकायची. सेट करून टाकल्यानंतर मित्रांनो एकदा आपण चेक करू. तर मित्रांनो इथं पहिला बीटवर यायचं. बीटवर आल्यानंतर इथं एक म्हणजे असं डायरेक्ट असं इथं क्लिक करायचं नाही, कारण आपलं ॲनिमेशन बरोबर दिसणार नाही. तर इथे स्पीडचं कंट्रोलचं ऑप्शन दिसतं, त्यावर क्लिक करायचं आणि ही जी स्पीड आहे ती अशी इकडं ढकलत न्यायची. ढकलत नेल्यानंतर मित्रांनो इथं क्लिक करायची. क्लिक केल्यानंतर ते ॲटोमॅटिकली कट होऊन जाईल. तर मित्रांनो मी एकदा प्ले करून दाखवतो तुम्हाला. तर इथून आता बॅक यायचं. बॅक आल्यानंतर इथं आपण जो शेक इफेक्ट तुम्हाला दिलाय तर इथं धडकन हे तुझी कॉपी लेअर करून घ्यायची. लेअर कॉपी करून घेतल्यानंतर मित्रांनो इथं यायचं आणि इथून ही जी लेअर आहे ती दुसऱ्या बीटला पेस्ट करायची. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो ही जी आहे ती इथं अशी सेट होऊन जाईल. सेट होऊन गेल्यानंतर मित्रांनो इथं फॉन्टमध्ये यायचं आणि आपला जो काही फॉन्ट आहे तो तिथं ॲड करून घ्यायचा. आणि मित्रांनो तुम्ही म्हणत असाल की आता इथं डीचा जो आहे तो अर्धा म्हणजे ही गेलेला आहे, तर असे दोनदा स्टार्टला स्पेस द्यायचा, म्हणजे आपलं जो म्हणजे जे लिरिक्स आहे ते तिथं दिसून जाईल. आणि हे जी थोडी हे आहे ते अशी थोडी झूम करून घ्यायची. झूम करून घेतल्यानंतर मित्रांनो ही जी लेअर आहे ती इथं अशी सेट करून टाकायची. सेट करून टाकल्यानंतर मित्रांनो ही थोडी स्मॉलच करावी लागणार आहे. तर अशी केल्यानंतर इथं अशी सेट करून टाकायची. सेट करून टाकल्यानंतर मित्रांनो इथून जे आहे ते मगाच्या स्टेपनुसार ह्याची जी स्पीड आहे ती अशी वाढवून घ्यायची. वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो कट करून घ्यायची. आणि अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही पण आता पुढचे जे आपण लिरिक्स आहे ती इथं ऐकून घेऊयात. तू म्हणजे इथं आता तूची आहे, तर पहिल्यांदावाली जी लेअर होती ती कॉपी करून घ्यायची आणि पुढे यायचं आणि पुढं पेस्ट करायची. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे इथं आता ही वाली लेअर इथं अशी सेट करायची. तर इथं फक्त आता म्हणजे इथं फक्त तूच आहे आता, म्हणजे कॅपिटल म्हणजे फक्त तूच लेअर आहे, म्हणजे लिरिक्स आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तू म्हणजे झाला. आता तू झालं की म्हणजे इथून आता अशी सेट करून टाकायची आणि थोडं झूम करायचं. झूम केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे हे जे आहे ते इथं सेट करून द्यायचं आणि इथं यायचं आणि ह्याची जी स्पीड आहे ती अशी कमी करून घ्यायची. कमी करून घेतल्यानंतर मित्रांनो बघा अशा प्रकारे ॲनिमेशन दिसेल. तर आता इथून ही वाली लेअर कॉपी करून घ्यायची. तर मित्रांनो अशा प्रकारे सर्व जे इमेज आहे ते अशा प्रकारे ही झाली की नंतर ही झालं की हे झालं की अशा प्रकारे सर्व लेअरला जे आहे ते ॲनिमेशन देऊन टाकायचं. तर आता इथं आहे ते बन गया. तर मित्रांनो मी जे आहे ते मी इथं टाकून घेतो. तुम्ही म्हणता असाल आता हे जे ॲनिमेशन आहे ते इथंच आलेलं आहे. तर मित्रांनो आपले चुकून बरोबर हे जे आहे ते इथं अशी सेट करून टाकायचे आणि तर ते बीचा पण अर्धा म्हणजे पाय जो आहे तो जात आहे, त्यामुळे असं घ्यायचं आणि इथून झूम करून घ्यायचे. झूम करून घेतल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे हे करायचे आणि मित्रांनो पुढच्या बीटवर जायचं आणि ह्याची जी म्हणजे ड्युरेशन आहे ती अशी वाढवून घ्यायची. वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो कट करून घेतल्यानंतर अशा प्रकारे तर मित्रांनो अशा प्रकारे हे जे आहे ते तुम्ही अशा प्रकारे सर्व लिरिक्स जे आहेत ते अशा स्टेप बाय म्हणजे एकाड एक हे झाले की नंतर हे झाले की अशा प्रकारे तुम्ही ॲड करून घ्या. तर मित्रांनो चला मी सर्व जे लिरिक्स आहेत ते मी तिथं ॲड करून घेतो. फक्त मित्रांनो एक लक्ष द्यायचे की इथं आता बघा इथं मी तुम्हाला एक जी क्रिएशनची सेगमेंट करून दिलेली आहे. फक्त ही जी आहे ती इथं फक्त इथं आपलं चॅनलचं काय नाव असेल ते तिथं टाकून द्यायचं. मी आता जी क्रिएशन मी तुम्हाला सांगतो बघा पुन्हा कसं टाकायचं ते. तर मित्रांनो चला मी सर्व लिरिक्स जे आहे ते ॲड करून घेतो आणि मित्रांनो लिरिक्स ॲड करत असतानाच हे जे जी क्रिएशन नाव आहे ते तिथं ॲड करून घ्यायचं. तर मित्रांनो चला मी सर्व लिरिक्स जे आहेत ते मी तिथं ॲड करून घेतो. तर मित्रांनो अशा प्रकारे बघा आता इथे मी तुम्हाला जी क्रिएशनची सेगमेंट दिले, तर इथून ही जी आता आपल्याला ही जी आहे ती इथून कॉपी करून घ्यायची. ओके, कॉपी करून घेतल्यानंतर म्हणजे आपण आता आपल्याला इकडली एक म्हणजे घ्यायची, तर इथून पेस्ट करायची. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो आता आपली इकडली म्हणजे इथं कोपऱ्यातली झाली. तर नंतर आता आपल्याला इथून इथं घ्यायची, म्हणजे इथून आता डबल टॅप करायचं आणि इथं मी टाकतो आता जी क्रिएशन. तर अशा प्रकारे मित्रांनो इथून दोनदा स्पेस देतो. टाकल्यानंतर याची जी म्हणजे इथून जो आहे तुम्ही आपलं नेम जे आहे ते स्मॉल करून घेतो आणि मित्रांनो अशा प्रकारे इथं सेट करतो. सेट केल्यानंतर मित्रांनो इथं जे आहे ते इथून याची जी म्हणजे हे जे आहे ते स्लो स्पीडमध्ये करून घेतो. तर मित्रांनो अशा प्रकारे बघा इथं जी क्रिएशन ॲड करून घेतल्यानंतर तर थोडं मी बॅक घेतो. तर मित्रांनो चला मी थोडे लिरिक्स लिहिलेले आहेत ते मी तिथं ॲड करून घेतो. तुम्हाला फक्त जी क्रिएशन नेम तिथं आहे तुमच्या चॅनलचं जे काय नाव टाकायचं आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं. तर ही जी क्रिएशनची सेगमेंट दिसते ती आता डिलीट करून टाकायची.
तर मित्रांनो अशा प्रकारे सर्व लिरिक्स ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो म्हणजे ॲड झालेले आहेत आपले शेवटपर्यंत. तर जिथून स्टार्टला यायचं प्लसवाला आयकॉनवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्हॉल करून आपला जो काय लोगो आहे तो तिथं ॲड करून घ्यायचा. तर मित्रांनो मी आपला ऑफिशियली जो काय इंस्टाग्रामचा लोगो आहे तो मी तिथं ॲड करून घेतो. तर मी सांगतो तुम्हाला कुठे ॲड करायचा तो. तर मित्रांनो मी जो आहे तो आपला इंस्टाग्रामचा लोगो ॲड करून घेतो. मित्रांनो जर कोणी इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, असा स्मॉल करायचा आणि इथं असं सेट करून टाकायचं इथं किंवा इथं. तर मित्रांनो मी इथं सेट करून देतो, म्हणजे इथं सेट करून देतो. बॅक येतो आणि ब्लेंडिंग अँड ऑफसेटमध्ये जाऊन म्हणजे कॉन्स्टंटमध्ये जाऊन ओव्हरले करतो, म्हणजे जास्त ओळखू येणार नाही. तर शेवटला जातो आणि शेवटपर्यंत ओढत नेतो. तर मित्रांनो आपला व्हिडिओ जो आहे तो फायनली तयार झाला आहे. मी एकदा तुम्हाला प्ले करून दाखवतो. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो काय अशा प्रकारे तयार झालेला आहे. तर सेटिंगच्या अलीकडे शेअरचं ऑप्शन दिसते, त्यावर क्लिक करायचं आणि इथून व्हिडिओ ठेवून 180p ठेवून ते एक्सपोर्ट करून द्यायचं. तर मित्रांनो ते प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट म्हणून असं दिसेल आणि एक्सपोर्टिंग व्हिडिओ म्हणून असं दिसेल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो आणि जे साईटला सबस्क्राईब केल्यानंतर बेल नोटिफिकेशन असते ते ऑल नोटिफिकेशनवर सिलेक्ट करायला विसरू नका. तर मित्रांनो चला भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.